महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्ताचं औचित्य साधत राज्यामध्ये 18 वर्षीय वयोगटावरील युवकांनाही कोरोनाचं लसीकरण सुरू करण्यात आलं. मात्र लसीकरणाच्या तिसऱ्या दिवशी नाशिक शहरातील महापालिकेच्या अनेक प्राथमिक केंद्रावर लस उपलब्ध नसल्यानं सर्व प्राथमिक केंद्र सध्या बंद आहेत. मात्र दुसरीकडे शहरातील दोनच केंद्रावर हे लसीकरण सुरू आहे. पंचवटी कारंजा येथील इंदिरा गांधी रुग्णालयात लसीकरणाचे अवघे 200 डोस प्राप्त झाले आहेत. त्यासाठी आदल्या दिवशी शासकीय वेबसाईटवर जाऊन नोंदणी करणे आवश्यक असल्याचं पंचवटी नोडल वैद्यकीय अधिकारी विजय देवकर यांनी सांगितलं. 18 वर्षेवरील युवकांनाही नोंदणी करत लसीचा पहिला डोस देण्यात आला. लस ही सुरक्षित असून कोरोनापासून वाचायचं असेल तर सर्वांनी लस घ्यावी असं आवाहन युवकांनी केलं. मी काल 2 दिवसापासून आरोग्य सेतू ॲपवर रजिस्ट्रेशन बघत होतो पण मला नाही मिळालं स्लॉट. काल रात्री 8 वाजता मी ॲप उघडला आणि मला या इकडचा स्लॉट मिळाला. काही नाही सर, एकदम छोटं ब्रेक असतं, काही दुखणं बिकणं काही वाटत नाही आहे. अर्धा झाला आहे पण काही साईड इफेक्ट पण काहीच नाही सर. प्रोसिजर एकदम चांगली, हॉस्पिटलची व्यवस्था पण चांगली आहे. सगळ्यांना सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करून बसवत आहे वगैरे, टोकन वगैरे देऊन सगळं एकदम प्रॉपर प्रोसेस. आरोग्य सेतू ॲपवर डायरेक्ट त्यांनी एवढं सोपं करून टाकलेलं वॅक्सिनेशनची पूर्ण प्रोसिजर लगेच येऊन जाते आपल्यासमोर. आणि रजिस्ट्रेशन करून आपला नंबर आधार कार्डला लिंक असतो म्हणून लगेच मिळून जातं, काही अडचण नाही. शहरात सुरू असलेले लसीकरण आणि सध्या असलेला लसीचा तुटवडा या संदर्भात दिशानुचे प्रतिनिधी उमेश अवनकर यांनी डॉक्टर देवकर यांच्याशी संवाद साधलाय. 1 मेपासून राज्य सरकारनं 18 ते 44 वयोगटातील नागरिकांना लस देण्याचं निश्चित केल्यानंतर खरं तर सर्वच ठिकाणी आहे ते लस घेण्यासाठी गर्दी झालेली आहे. मात्र महापालिकेच्या अनेक आरोग्य केंद्रांवर लसीचा तुटवडा असल्यानं नाशिक शहरात फक्त नाशिक रोड आणि पंचवटीच्या इंदिरा गांधी रुग्णालय या ठिकाणी लसीकरण सुरू आहे. हे नेमकं लसीकरण कसं केलं जातं आहे या संदर्भात आपण माहिती घेऊयात. माझ्यासोबत आहेत पंचवटीचे नोडल अधिकारी देवकर सर. सर, कसं नियोजन आहे, काय सांगाल? आपण 1 मेपासून 18 ते 44 वयोगटासाठी लसीकरण सुरू केलेलं आहे. ज्यांचं वय 18 ते 44 या वयोगटामध्ये बसतं अशांनी एक वेबसाईट आहे covin.gov.in या वेबसाईटवरती जाऊन प्रथम नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर त्यांना अपॉइंटमेंट घेण्याचा एक ऑप्शन येतो. त्या ऑप्शनमध्ये जाऊन क्लिक केल्यानंतर तुम्हाला इंदिरा गांधी हॉस्पिटलचं नाव दिसतं. तिथं तारखेवाईज किती जागा शिल्लक आहेत ते दिसतं. जागा जर शिल्लक असेल तिथं क्लिक केलं तर तुम्हाला त्या पर्टिक्युलर दिवसाची अपॉइंटमेंट मिळते. त्याच्यामध्ये हॉस्पिटलचं नाव असतं, तारीख असते आणि टाईम स्लॉट असतो. त्या टाईम स्लॉटमध्ये त्या तारखेला त्या हॉस्पिटलवर तुम्हाला लसीकरण करता येईल. नागरिकांमध्ये मोठा संभ्रम आहे. कोवॅक्सिन आणि कोविशिल्ड अशा 2 लसी आहेत. ज्या नागरिकांनी आधी कोवॅक्सिन घेतली असेल त्याला कोविशिल्ड चालू शकते का? नाही, जो वॅक्सिनचा पहिला डोस घेतला असेल त्याच वॅक्सिनचा दुसरा डोस घेणं अति आवश्यक आहे. कृपया सगळ्यांनी लक्षात ठेवा, पहिलं जर कोवॅक्सिन घेतलेलं असेल तर दुसरा डोस कोवॅक्सिनचाच 4 ते 6 आठवड्यामध्ये घेणं अपेक्षित आहे. पहिला डोस कोविशिल्डचा घेतला असेल तर दुसरा डोस कोविशिल्डचाच 6 ते 8 आठवड्यामध्ये घेणं अपेक्षित आहे. नेमकं याच्यातला फरक काही आहे किंवा समजू शकेल का सर, याचे काही साईड इफेक्ट आहे का दोन्ही डोस मिळून? नाही, दोन्हीही कंपन्याचे वॅक्सिन जे आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे. सध्याची परिस्थिती पाहता जे वॅक्सिन मिळेल ते घेणं अपेक्षित आहे. साईड इफेक्ट याचे अजून जास्त काही आमच्या निदर्शनास आलेले नाहीत. फक्त ताप, अंगदुखी, डोकेदुखी असा त्रास होऊ शकतो पण हे सगळे त्रास किरकोळ त्रास असतात. साधारण 1-2 दिवसाच्या ट्रीटमेंटनंतर हे सगळे त्रास बरे होतात. नाशिककरांना या निमित्तानं आपण काय आवाहन कराल? नाशिककरांना मी आवाहन एकच करील की जास्तीत जास्त लोकांनी लसीकरणाचा लाभ घ्यावा. पण लसीकरण करण्यासाठी लसीकरण केंद्रावरती गर्दी करू नये. आपलं नाशिक महानगरपालिकेचं फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती पेज आहे, तिथे दररोज संध्याकाळी 7 नंतर सगळे अपडेट दिले जातात की उद्या शहरात किती ठिकाणी लसीकरण केंद्र सुरू आहे. त्यानुसार त्या त्या ठिकाणी आपल्या जवळच्या लसीकरण केंद्राला त्यांनी जावे. 18 ते 44 वयोगटासाठी मात्र कंपल्सरी आपल्याला ऑनलाईन अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय वॅक्सिन मिळणार नाही. त्याच्यामुळे ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्या, जी तुम्हाला वेळ ठरवून दिलेली असेल त्याच वेळेमध्ये लसीकरणाला या. हे होते पंचवटीचे नोडल अधिकारी देवकर सर. खरं तर कोविशिल्ड आणि कोवॅक्सिनमध्ये फारसा फरक जरी नसला तरी नागरिकांनी जी लस आधी घेतली आहे तीच लस दुसऱ्यांदा घेण्याचं आवाहन या ठिकाणी देवकर सरांनी केलेलं आहे. इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये प्रतिदिन 200 डोस हे नागरिकांना दिले जात असले तरी शहरात अन्यत्र ठिकाणी लसीचा मोठा तुटवडा असल्यानं नागरिकांनी काहीशी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे अन्य ठिकाणी देखील लवकरात लवकर लसीकरण उपलब्ध झाले पाहिजे अशी मागणी आता नाशिककरांमधून होते.